Hi, dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 6 of Standard 9 Mathematics, Part 2. Okay, so in the previous lecture, you know what we have seen. We have seen that what is meant by postulates, what are the postulates given by Euclid, and we learned that by using these postulates they form some new properties, new geometrical properties we can say, and these properties that are formed by using these postulates properly, they are called theorems. Okay, so now the question is, whenever the theorem is formed, how you will prove it? Okay, so to prove the theorem, you have two techniques available to you. कळलं ना? म्हणजे थिअरम मला सिद्ध करायचा आहे. टू प्रूव्ह द थिअरम. आता थिअरम म्हणजे काय हे सर्व झालंय डिस्कस आपलं. टू प्रूव्ह द थिअरम काय करणार तुम्ही? सम टेक्निक्स वी हॅव टू यूज ना. काही आपणाला मेथड्स वापरल्या पाहिजे. मला थिअरम्स आले ठीक आहे, पण तो थिअरम मी म्हणून काहीच उपयोग नाही आहे. मी एखादी प्रॉपर्टी समजा दोन इंटरसेक्टिंग लाईन्सच्या बाबतीत सांगणार असेल तर ती मी म्हणून उपयोग नाही. मला ते सिद्ध करावं लागेल. हे असंच आहे असं मला सांगावं लागेल. त्याला थिअरमची सिद्धता म्हणतात. मग ती सिद्धता जेव्हा मला द्यायची आहे त्यावेळी मी काय काय टेक्निक्स वापरायची, तर दोन टेक्निक्स तुम्हाला शिकायची आहेत. एक म्हणजे डायरेक्ट प्रूफ. डायरेक्ट प्रूफ. ओके, आणि दुसरी म्हणजे इनडायरेक्ट प्रूफ. अशा दोन वेगवेगळ्या टेक्निक्स वापरून तुम्हाला या सिद्धता द्यायच्या आहेत. डायरेक्ट प्रूफ आणि इनडायरेक्ट प्रूफ. मग आता डायरेक्ट प्रूफ म्हणजे काय आणि इनडायरेक्ट प्रूफ म्हणजे काय हे आपल्याला समजलं पाहिजे. ठीक आहे. तर आता इथे एक थिअरम आहे बघा. काय थिअरम आहे? द अपोजिट अँगल्स फॉर्म्ड बाय टू इंटरसेक्टिंग लाईन्स आर ऑफ इक्वल मेजर्स. म्हणजे काय बघा, दोन इंटरसेक्टिंग लाईन्स असतील. कळलं ना? आता समजा हे बघा, ही एक लाईन आहे. ओके, आणि ही दुसरी लाईन आहे. करेक्ट. So we will write them here like this is suppose O intersecting point. ही जी लाईन आहे ती AB. ओके, आणि ही लाईन म्हणजे CD. त्या इंटरसेक्ट होत आहेत कुठल्या पॉईंटला? ओला. तर तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे द अपोजिट अँगल्स. अपोजिट अँगल्स म्हणजे विरुद्ध कोन. म्हणजे कुठले? हा कोन आणि ह्याला विरुद्ध कोन कुठे? हा कोन. तर हे दोन ऑफ इक्वल मेजर्स असं आपल्याला सिद्ध करायचं. म्हणजे कुठला अँगल? AOD आणि त्याला विरुद्ध कोण कुठला? COB. AOD किंवा AOD म्हणजे अँगल. म्हणजे इथे मला असं सिद्ध करायचं आहे टू प्रूव्ह दॅट. काय प्रूव्ह करायचं आहे? ते प्रूफ लिहिताना कसं लिहायचं असतं बघा. हे आधी नीट समजावून घ्या की तुम्हाला काय दिलेलं आहे. गिव्हन. गिव्हन म्हणजे मला काय दिलेलं आहे? तर इथे असं दिलेलं आहे की AB आणि CD या दोन लाईन्स एकमेकांना O या पॉईंटला इंटरसेक्ट करतात आणि O हा A आणि B च्या मध्ये आहे म्हणून A-O-B तसंच C-O-D हे दिलेलं आहे आपल्याला. आणि तुम्हाला सिद्ध काय करायचं आहे की अँगल AOC हा जो अँगल आहे AOC तो आणि BOD हे इक्वल आहेत. तसंच इक्वल मेजर्सचे आहेत. तसंच अँगल AOD, कारण विरुद्ध कोणाच्या दोन जोड्या तयार होणार बघा. हा कोन जो आहे ना याला आपण डबल हे करूया असं मार्किंग. ओके, आणि हा कोन हे दोन्ही विरुद्ध कोण आहेत. ही पेअर विरुद्ध कोणांची आहे, ही जोडी विरुद्ध कोणांची आहे, ही जोडी पण विरुद्ध कोणांची आहे. मग ते एकरूप आहेत हे मला सिद्ध करायचं आहे. बरोबर ना? म्हणून ते कसं लिहितात बघा. पहिलं गिव्हन. सो व्हॉट आर द डिफरंट स्टेप्स इन रायटिंग द प्रूफ? डायरेक्ट प्रूफ देतोय आपण आता. ही डायरेक्ट प्रूफ.
इथे काय करायचं असतं, मी प्रथम कुठलीही प्रूफ लिहिताना डायरेक्ट लिहा इनडायरेक्ट लिहा. गिव्हन पहिल्यांदा लिहायचं, मला काय दिलेलं आहे. मग इथे काय लिहिणार तुम्ही की ए बी ही एक लाईन आहे, सी डी ही दुसरी लाईन आहे, ते एकमेकांना ओ या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात असं आपण लिहिणार. हे गिव्हन आहे. मला प्रूव्ह काय करायचं आहे, ती दुसरी स्टेप, टू प्रूव्ह. इथे लिहिलेलं आहे म्हणून मी इथे पुन्हा लिहित नाहीये, मी एक्सप्लेन करतो. ते लिहिण्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेऊ नका, ते समजून घ्या काय आहे ते. मग टू प्रूव्ह, काय प्रूव्ह करायचं आहे मला, विरुद्ध कोनांच्या जोड्या एकरूप आहेत. मग विरुद्ध कोनांच्या कुठल्या कुठल्या जोड्या आहेत, तर पहिलं आहे ते AOD आणि BOC ही एकरूप आहे असं मला सिद्ध करायचं आहे. बघा, अँगल AOD इज कॉन्ग्रुएंट टू किंवा इक्वल मेजर्स अँगल BOC. तसंच आणखी कुठली AOC आणि BOD हे पण कॉन्ग्रुएंट आहेत असं मला सिद्ध करायचं आहे. ते लिहिलं. आता प्रूफ काय बघा, प्रूफ इज व्हेरी सिम्पल. कसं आहे बघा, अँगल AOC हा जर अँगल तुम्ही घेतलात आणि BOC हा घेतलात तर हे रेषीय जोडीतील कोन झाले, अँगल्स इन लिनियर पेअर. त्यामुळे समजा आपण असं म्हणूया, इथे मी एक्स हे नाव दिलं या अँगलला, या अँगलचं मेजर समजा एक्स आहे, इथे वाय आहे समजा, इथे झेड आहे आणि इथे यू आहे. तर आपण काय म्हणणार बघा, मेजर अँगल AOC इज इक्वल टू एक्स. मेजर अँगल काय होईल, BOC इज वाय. मेजर अँगल DOB इज झेड आणि मेजर अँगल AOD इज यू. ओके, आता काय होतंय बघा, ही एक रेषा असल्यामुळे एक्स आणि यू हे रेषीय जोडीतील कोन झाले. मग एक्स इज इक्वल टू यू, म्हणजे आपण असं जनरल लिहितोय एक्स इज इक्वल टू यू, म्हणजे एक्स हे काय आहे, या कोनाचं माप आहे. एक्स इज इक्वल टू यू नव्हे, सॉरी, एक्स आणि यू हे रेषीय जोडीतील कोन झाल्यामुळे एक्स प्लस यू याचं ॲडिशन येणार 180. तसंच काय झालं बघा, एक्स आणि वाय हे पण रेषीय जोडीतील कोन आहेत म्हणून एक्स प्लस वाय हे पण होणार 180. बरोबर ना. मग आता एक्स प्लस यू 180 आहे, एक्स प्लस वाय पण 180 आहे, त्यामुळे मला असं लिहिता येईल की एक्स प्लस यू इज इक्वल टू एक्स प्लस वाय आणि हे सर्व मिळून 180. त्यामुळे यू किती झालं बघा, यू होणार एक्स प्लस यू जर 180 असेल तर यू म्हणजे 180 मायनस एक्स. तसंच वाय म्हणजेच काय होणार, 180 मायनस एक्स, कारण त्रिकोणाच्या रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज असते 180 डिग्रीज. म्हणून मग काय झालं, यू आणि वायचं माप सेम झालं, म्हणजेच यू आणि वाय हे जे अपोजिट अँगल्स आहेत ते कॉन्ग्रुएंट झाले, त्यांचं मेजर सेम झालं. अशी ही डायरेक्ट प्रूफ. सो व्हेरी सिम्पल. प्रूफ्स म्हणजे प्रूफ्स लिहिणं ही एक आर्ट आहे. भराभर सर्वांना प्रूफ्स नाही लिहिता येणार. समजून घेतलं पाहिजे मला काय दिलेलं आहे, कुठल्या प्रॉपर्टीज मला वापरता येतील. आता इथे कुठल्या प्रॉपर्टीज वापरल्या आपण, रेषीय जोडीतील कोनांची बेरीज 180 असते याचा वापर केला आपण. कारण काय बघा, हा जो कोन आहे इथे यू आणि एक्स हे रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणजे यांची बेरीज 180. बरं, ही रेषा असल्यामुळे हे एक्स आणि वाय पण रेषीय जोडीतील कोन आहेत, त्यांची बेरीज पण 180. म्हणून आपण लिहिलं की एक्स प्लस यू आणि एक्स प्लस वाय हे 180 आहेत. पण एक्स हा कॉमन असल्यामुळे यू आणि वाय इक्वल पाहिजेत, कारण यूची किंमत किती झाली 180 वजा एक्स, वायची किती झाली एक्सची किती झाली 180 वजा यू आणि वायची किती झाली 180 एक्स प्लस यू 180 आणि एक्स प्लस वाय हे 180 असल्यामुळे यूची किंमत झाली 180 मायनस एक्स आणि वायची झाली 180 मायनस एक्स. दोन्हींची 180 मायनस एक्स असल्यामुळे यू आणि वाय हे इक्वल झाले. अशी ही प्रूफ आपण देतो. आणि तसंच तुम्हाला हे पण प्रूव्ह करता येईल. हे जसं यू आणि वाय आपण इक्वल आहे तसं प्रूव्ह केलं, त्यावेळी हे ट्राय करा, तुम्ही सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. थांबा इथे, बघा, ऐका काय बोललो हे मी, ऐका पुन्हा व्हिडिओ लेक्चर मागे जाऊन रिव्ह्यू घ्या त्याचा, कळलं का बघा, आणि कळलं असेल तर पुढे जा.
समजलं? अशा ज्या प्रूफ्स आपण देतो त्याच्यामध्ये तुम्हाला एक आधी लक्षात घ्या, कुठलीही प्रूफ देताना तुम्हाला त्या संदर्भातल्या सर्व नियमांची माहिती पाहिजे. मला जर हेच माहिती नसेल की रेषीय जोडीतील कोणाची बेरीज 180 असते तर हा रिझल्ट मला नाही प्रूव्ह करता येणार. हे मला माहिती पाहिजे. म्हणजे तुम्हाला ज्या ज्या काही स्टेटमेंट्स तुम्ही या क्षणापर्यंत त्या पुस्तकातल्या शिकलेल्या आहात, 8वी 9वी इव्हन 7वी पासून, थोडंफार जॉमेट्री तुम्ही 7वी पासून शिकता, त्यामुळे ज्या ज्या स्टेटमेंट्स तुमच्या झालेल्या आहेत, ज्या ज्या प्रॉपर्टीज तुम्ही शिकलेल्या आहेत, ज्या ज्या फिगर्सच्या बाबतीतली तुम्ही माहिती घेतलेली आहात, त्या सर्व पूर्वीच्या गोष्टी तुम्हाला कॉन्क्रीटली माहिती पाहिजे, तरच आपण पुढे जाऊन या गोष्टी समजून घेऊ शकतो. हा अभ्यासाचा मूलमंत्र आहे की यू हॅव टू अंडरस्टँड, यू मस्ट अंडरस्टँड व्हॉट इज ऑलरेडी टॉट यू. त्याचा नीट अभ्यास पाहिजे तुम्हाला. ओके, तर हा एक भाग झाला. डायरेक्ट प्रूफ म्हणजे काय हे आपण इथे या लेक्चरमध्ये बघितलं, या भागात बघितलं. आता आपण वी विल गो फर्दर आणि स्टडी व्हॉट इज इनडायरेक्ट प्रूफ. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट हे तरी 2 भाग तुम्हाला आता शिकायचे आहेत. आता बघा, इनडायरेक्ट प्रूफ म्हणजे काय आहे हे बघा. दिस टाइप ऑफ प्रूफ स्टार्ट्स विथ अन असम्पशन दॅट द कन्सिक्वेन्स इज फॉल्स. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जे तुम्हाला शिकायचं आहे, जे तुम्हाला सिद्ध करायचं आहे ते आपणाला काय असतं बघा, इफ पी देन क्यू टाईप स्टेटमेंट्स असणार. म्हणजे त्याचा कॉन्सिक्वेन्स काय असतो, क्यू. बघा, आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलं की असं जेव्हा तुम्हाला कंडिशनल स्टेटमेंट्स प्रूव्ह करायचे असतात तेव्हा ह्याच टाईपची स्टेटमेंट असते, इफ पी देन क्यू. म्हणजे मला काय सिद्ध करायचं आहे, सो आय वॉन्ट टू प्रूव्ह क्यू इज ट्रू. जरा जे काही मला पी दिलेलं असेल त्याच्यावरून मला क्यू बरोबर आहे हे सिद्ध करायचे, तर आपण असं मानायचं की क्यू इज फॉल्स. बघा, कॉन्सिक्वेन्स इज फॉल्स. त्याने काय म्हटलंय बघा, वी अश्युम दॅट कॉन्सिक्वेन्स इज फॉल्स. Using it and the properties accepted earlier, we start arguing step by step to reach to a conclusion. The conclusion is contradictory. लक्षात घ्या, मी नेहमी एक साधं उदाहरण देतो की तुम्हाला समजा सिद्ध करायचं आहे की एखाद्या माणसाला टक्कल आहे, तर तुम्ही असं अश्युम करा की त्याला टक्कल नाही. मग त्याला टक्कल नाही हे तुम्ही अश्युम केलं की म्हणजे मग त्याला केस आहेत. मग केस असतील तर तो त्याचं भांग पाडणार, कंगवा वापरणार, त्याचे केस वाढणार दिवसेंदिवस, मग तो सलूनमध्ये जाऊन ते कापून घेणार. पण असलं काहीच होत नाही, म्हणजे हे कॉन्ट्राडिक्शन आहे. मग त्याला जर केस असतील तर त्याने भांग काढला पाहिजे ना, तर काढतच नाही कधी भांग, कंगवाच वापरत नाही तो. म्हणजे मग केस असणारा माणूस हा कंगवा वापरणारच ना त्याचा भांग काढण्यासाठी, किंवा तो सलूनमध्ये जाणार काही दिवसांनी केस कापण्यासाठी. मग ह्यातलं हा काहीच करत नाही, हे कॉन्ट्राडिक्शन आहे. असं असणारच नाही ना, याला कॉन्ट्राडिक्शन म्हणतात. आणि मग त्याच्यामुळे काय सिद्ध झालं की तुमचं जे अश्युम केलं होतं की त्याला केस आहेत, मग केस असतील तर त्याने सलूनमध्ये जायला पाहिजे, केस असतील तर त्याने कंगवा वापरून भांग पाडला पाहिजे, हे काहीच होत नाही. म्हणून तुमचं असम्पशन चुकीचं आहे. म्हणून मग खरं काय आहे, त्याला केस नाहीत, हे सिद्ध झालं. याला इनडायरेक्ट मेथड म्हणतात. समजलं ना? त्यामुळे जे तुम्ही सिद्ध करायचंय ते तसं नाहीच आहे असं तुम्ही मानायचं, आणि मग तुम्ही थिअरम डेव्हलप करत जायचा. म्हणजे लॉजिकल कन्क्लुजन्स काढत जायची, आणि मग कुठल्या तरी स्टेजला तुम्हाला कळणार की असं काय असूच शकत नाही. म्हणजे मग तुमचं जे असम्पशन आहे ते चुकीचं आहे. अशा प्रकारे हे काम चालतं. मग बघा, इथे एक त्यांनी उदाहरण दिलंय, छान उदाहरण, की काय म्हटलंय बघा, की प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2 इज ऑड. बघा, त्यांना काय सिद्ध करायचं आहे, स्टेटमेंट काय बघा, प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2. तुम्हाला माहितीच आहे ना, ग्रेटर दॅन 2 हा स्मॉलेस्ट प्राईम नंबर आहे, आणि तोच एकमेव प्राईम नंबर आहे जो समसंख्या आहे. सो प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2 इज what they are saying, odd. Then it is odd, greater than 2. If काय म्हटलंय, प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2 इज ऑड. ठीक आहे. म्हणजे मग आता इथे गिव्हन काय आहे बघा, प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2 हा दिलेला आहे तुम्हाला, बरोबर ना. प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2 हे दिलेलं आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे की जर पी म्हणजे असं जेव्हा पी हा प्राईम नंबर दिलाय म्हणजे गिव्हन काय, गिव्हन पी इज प्राईम, पी इज प्राईम ग्रेटर दॅन 2, पी इज प्राईम ग्रेटर दॅन 2. पण आता पी हा जर ग्रेटर दॅन 2 प्राईम नंबर असेल तर प्राईम नंबरच्या प्रॉपर्टीप्रमाणे त्याचा अर्थ काय होणार, ओनली डिव्हिजर्स ऑफ पी, ओनली डिव्हिजर्स ऑफ पी आर 1 अँड पी. कारण प्राईम आहे म्हटल्यावर यांच्याहून एक तिसरा डिव्हिजर असूच शकत नाही, बरोबर ना. असं तुम्हाला दिलेलं आहे आणि प्रूव्ह काय करायचं आहे, टू प्रूव्ह पी इज ऑड. ठीक आहे, हे मला प्रूव्ह करायचं आहे. मग तुम्ही माना की पी इज नॉट ऑड. इनडायरेक्ट प्रूफमध्ये हेच करतात. प्रूफमध्ये काय म्हणायचं आपण, ॲश्यूम दॅट, उलटं ॲश्यूम करायचं. मला सिद्ध काय करायचं आहे, पी इज ऑड. सो ॲश्यूम दॅट पी इज नॉट ऑड, पी इज नॉट ऑड. पण हा पी कसा दिलाय तुम्हाला, कसा दिलाय बघा, प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2. ओके, 1 अँड पी आर द ओनली डिव्हिजर्स ऑफ पी. मग हे स्टेटमेंट्स 1 अँड 2 कॉन्ट्राडिक्टरी आहेत ना. पहिली स्टेटमेंट काय केली बघा तुम्ही, की सो पी इज इव्हन नंबर. मग तो ऑड नाही असं तुम्ही म्हणताय ना. सो पी इज इव्हन नंबर, ऑड नाही मानलं ना. सो इट इज इव्हन, कारण इव्हन आणि ऑड शिवाय तिसरा काही प्रकारच नाही आहे इंटिजर्सच्या बाबतीमध्ये. तो इव्हन नंबर आहे. मग इव्हन नंबर असल्यामुळे 2 ने त्याला भाग जाणार. सो पी इज डिव्हिजिबल बाय 2, पी इज डिव्हिजिबल बाय 2, कारण कुठल्याही समसंख्येला 2 ने भाग जातो, बरोबर ना. हे तुमचं स्टेटमेंट 1 झालं. आणि वर तुम्ही काय म्हणताय बघा, गिव्हन काय तुम्हाला, की ओनली डिव्हिजर्स ऑफ पी आर 1 अँड पी. आणि इथे तुम्ही म्हणताय पी इज डिव्हिजिबल बाय 2, म्हणजे हे कॉन्ट्राडिक्शन आलं. वर एकदा तुम्ही म्हणताय ना की 1 अँड पी आर द ओनली डिव्हिजर्स ऑफ दॅट पी, आणि इथे तुम्ही म्हणताय पी इज डिव्हिजिबल बाय 2. म्हणजेच काय झालं, म्हणजेच असा याचा अर्थ झाला की तुमचं जे असम्पशन आहे की पी इज ऑड हे चुकीचं आहे. सॉरी, पी इज इव्हन हे जे, सॉरी एक्स्ट्रीमली सॉरी, ॲश्यूम दॅट पी इज नॉट ऑड हे जे तुम्ही मानलंय, नॉट ऑड म्हणजेच इव्हन, हे फॉल्स आलं. म्हणून इनडायरेक्ट मेथडने तुम्ही डायरेक्टली काहीच नाही प्रूव्ह केलं, पण ते तसं नसेल तर प्रॉब्लेम येतो हे प्रूव्ह केलं, म्हणून ते सिद्ध झालं. म्हणजे तुम्हाला इथे सिद्ध करायचं होतं की पी इज प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2, देन इट इज ऑड. सो यू ॲश्यूम्ड इट इज नॉट ऑड, म्हणजे तो इव्हन आहे. आणि इव्हन आहे म्हणजे त्याला 2 ने भाग जातो. मग तुम्ही एकदा म्हणता की पी ला भाग जाणाऱ्या 2च संख्या आहेत, ज्याने भाग जातो अशा 2च संख्या आहेत, 1 आणि पी, आणि आता म्हणताय पी ला 2 ने भाग जातो. हे कॉन्ट्राडिक्शन आहे. म्हणून तुमची स्टेटमेंट प्रूव्ह झाली. इनडायरेक्ट मेथडने ती स्टेटमेंट तुम्ही सिद्ध केलीत. त्यामुळे ही डायरेक्ट आणि इनडायरेक्ट अशा 2 मेथड्स तुम्हाला त्याच्यामधून शिकायच्या आहेत. आता इथे एक एक्झरसाइज आहे, मी फक्त डिस्कस करतो. व्हेरी सिम्पल. राईट द फॉलोइंग स्टेटमेंट्स इन इफ देन फॉर्म. इफ पी देन क्यू या फॉर्ममध्ये तुम्हाला लिहायचे आहेत. बघा, अपोजिट अँगल्स ऑफ द पॅरलेलोग्रॅम आर कॉन्ग्रुअंट. म्हणजे इथे काय लिहायचं मी, इफ द अँगल्स आर अपोजिट अँगल्स ऑफ द पॅरलेलोग्रॅम देन दे आर कॉन्ग्रुअंट. इफ देन, बघा, द डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल आर कॉन्ग्रुअंट. इफ these are diagonals of the rectangle then they are congruent. पुढे बघा, राईट कॉन्व्हर्स ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. कॉन्व्हर्स हा कसा लिहायचा, बेसिक स्टेटमेंट जर पी इम्प्लाइज क्यू असेल तर कॉन्व्हर्स काय असतो, आपण सांगितलंय क्यू इम्प्लाइज पी, बरोबर ना. सो वी शुड बी एबल टू राईट कॉन्व्हर्स. आता एक फक्त मी लिहितो आणि मग आपण बाकी बघू काय करता येते ते. बघा, द डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रुअंट ही स्टेटमेंट आहे. बघा, सेकंड प्रॉब्लेम मधली तिसरी काय स्टेटमेंट आहे बघा, द डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल, द डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल आर कॉन्ग्रुअंट.
ओके. आता इथे कसं आहे बघा, ही स्टेटमेंट इफ देन फॉर्ममध्ये कशी लिहिणार मी. इफ सेगमेंट L and segment M are diagonals of the rectangle, then they are congruent. Then they are congruent. मग आता याचा कॉन्व्हर्स काय होईल. इफ सेगमेंट L अँड सेगमेंट M आर कॉन्ग्रुएंट देन दे आर डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल. सो कॉन्व्हर्स विल बी इफ सेगमेंट L अँड सेगमेंट M आर कॉन्ग्रुएंट then they are diagonals of rectangle. They are diagonals of the rectangle. So this is meaningless ना. Converse may not be true. Converse हा true असलाच पाहिजे असं काही नाही. ठीक आहे. त्यामुळे असा सर्व भाग या पहिल्या चॅप्टरमध्ये तुम्हाला शिकायला मिळाला की ज्याच्यामध्ये आपण बेसिक्स जॉमेट्रीचे शिकलो, बरोबर ना. आणि त्याच्यामध्ये प्रूफ्स, डायरेक्ट इनडायरेक्ट प्रूफ्स, पॉस्ट्युलेट्स म्हणजे काय, थिअरम्स म्हणजे काय, त्याच्या प्रूफ्सच्या 2 पद्धती. ओके. या अशा सर्व छान नवीन गोष्टी तुम्ही या पहिल्या चॅप्टरमध्ये शिकला. आय होप यू अंडरस्टूड whatever I discussed about this chapter in all these 6 lectures. पुन्हा पुन्हा ही लेक्चर्स तुम्ही ऐकली पाहिजेत. अगदी सोप्या भाषेमध्ये मी सर्व एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या काही सजेशन्स असतील ही लेक्चर्स ऐकल्यानंतर तर मला निश्चित कळवा. आय विल ॲप्रिशिएट युअर सजेशन्स. इफ देर आर कन्स्ट्रक्टिव्ह सजेशन्स आय विल डेफिनेटली ॲप्रिशिएट दोज अँड आय विल मेक चेंज इन माय लेक्चर्स, इन फर्दर लेक्चर्स. कधीही तुम्हाला कुठलीही शंका असेल तर मला कधीही तुम्ही फोन करू शकता. ओके. सो हॅव अ नाईस डे. अगेन ॲट द एंड आय अपील, सबस्क्राईब माय चॅनल मॅथ्स मेड इझी by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.